विद्यार्थ मित्र सेमिस्टर सहा मध्ये सामाजिक मानवशास्त्रामध्ये विवाहाच्या उत्पत्तीच्या सिद्धांतामध्ये आजच्या तासिकेला आपण विवाहाच्या उत्पत्तीचे कोणकोणते सिद्धांत आहेत त्यामध्ये त्यांनी विवाहाची उत्पत्ती कशा पद्धतीने झाली सुरुवातीपासून ते आजपर्यंत विवाहाचे वेगवेगळे विवाह संस्था कशी विकसित झाली हे त्यांनी आपल्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे त्याचं विश्लेषण आपण आजच्या तासिकेमध्ये करणार आहोत. याच्यामध्ये विवाहाच्या उत्पत्तीचा जो विकासवादी सिद्धांत आहे हा विकासवादी सिद्धांत जीवशास्त्रीय सिद्धांतावर आधारित आहे. जीवशास्त्रीय सिद्धांत सांगतो की सृष्टी कशी निर्माण झाली, पशु पक्षी प्राणी कसे निर्माण झाले, जे पशु पक्षी प्राणी या समाजामध्ये या वातावरणामध्ये स्ट्रगल करू शकले, संघर्ष करू शकले तेच टिकून राहिले याच पद्धतीनं आणि हळूहळू या जीवसृष्टीचा विकास झाला त्याच पद्धतीनं युवा संस्थेचा देखील विकास झाला आहे. युवा संस्था देखील साध्या अवस्थेपासून ते आजच्या प्रगत अवस्थेपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यातून गेली आहे असं हर्बर्ट स्पेन्सर या समाजशास्त्रज्ञाने म्हटलेलं आहे आणि त्याच्याच विचाराची त्याच विचाराचं समर्थन मॉर्गन या समाजशास्त्रज्ञाने म्हटलं. पण युवा संस्थेची उत्पत्ती कशी झाली, युवा संस्था कोणकोणत्या अवस्थेतून गेली, या युवा संस्थेच्या कोणकोणत्या अवस्था आहेत ह्या सांगण्याचा प्रयत्न हर्बर्ट स्पेन्सरने केलेला आहे. त्या अवस्था आपण सर्वप्रथम पाहू की युवाच्या ज्या अवस्था आहेत त्यामध्ये पहिली अवस्था त्यांनी सांगितली की सर्वप्रथम समाजामध्ये माणूस साध्या अवस्थेमध्ये जीवन जगत होता, दऱ्या खऱ्यामध्ये राहत होता, दुर्गम भागात वास्तव्य करीत होता आणि या ठिकाणी त्याच्या त्याच्या क्षमतांचा त्याच्या बुद्धीचा एवढा काही फारसा विकास झाला नव्हता आणि मग कशा पद्धतीनं जीवन जगावं हे काही फारसं माहीत नव्हतं. दऱ्या खऱ्यात माणूस जीवन जगत होता, भटकत होता तेव्हा एकाच रक्तसंबंधी असलेले लोक एकमेकाशी विवाह करत होते, एकाच रक्तसंबंधामध्ये विवाह केले जात होते असा हा प्रकार त्या ठिकाणी ही पहिली अवस्था होती. त्यानंतर दुसऱ्या अवस्थेमध्ये एकाच रक्तसंबंधाचे लोक विवाह करू लागले, नंतरच्या अवस्थेमध्ये एका समूहाचे लोक दुसऱ्या समूहातील लोकांशी विवाह करू लागले किंवा एकाच समूहामध्ये लोक विवाह करू लागले आणि मग त्या ठिकाणी अनेक व्यक्तींचा विवाह अनेक व्यक्तीशी होऊ लागला आणि मग लैंगिक संबंध कोणी कोणाशी पाहिजे, त्यांच्यामध्ये काय नियम असले पाहिजे असे काही विशिष्ट निर्बंध नव्हते. त्याच्यामुळे कोणताही व्यक्ती कोणत्याही स्त्रीशी कोणतीही स्त्री कोणत्याही पुरुषाशी नातेसंबंध निर्माण करू शकत होती. या पद्धतीची या पद्धतीचा विवाह हा समूह योग होता. ही दुसरी अवस्था आपल्याला दिसून येत असते. तिसऱ्या अवस्थेमध्ये सिंडेशियन म्हणजे या अवस्थेमध्ये एक पुरुष एका स्त्रीशी विवाह करू लागला परंतु असं जरी असलं तरी त्याचे त्याचे संबंध त्याचे अनेक विवाहांमध्ये संबंध होते आणि त्याला काही समाजाची मान्यता होती, त्याच्यावर कोणी असं निषेध नियम मानत नव्हतं ही शिंदेशीर अवस्था आहे. त्याच्यानंतरच्या पुढच्या अवस्थेमध्ये पितृसत्ताक पद्धती निर्माण झाली की विवाहामध्ये पुरुषाचा एक पुरुष एका स्त्रीसोबत विवाह करू लागला आणि सगळी कुटुंब त्याची सगळी सत्ता त्या पुरुषाकडे येऊ लागली आणि याच्यातून पितृसत्ताक विवाह पद्धती निर्माण झाली असं आपल्याला. त्यानंतर एक विवाह निर्माण झाला की जो आजच्या आपल्या समाजामध्ये सुद्धा एक विवाह दिसून येत असतो की एक पुरुष एक स्त्री दोन भिन्नलिंगी व्यक्ती एकत्र येतात आणि समाजाची मान्यता घेतात किंवा कायद्याची मान्यता घेतात त्याच्यातून हा विवाह निर्माण होत असतो. म्हणजे जुन्या काळामध्ये त्यांना कायद्याची मान्यता नसेल, कायद्याच्या मान्यतेचा हा शेवटचा 100 वर्षाचा कालखंड आहे. या अगोदर समाजाची मान्यता, समूहाची मान्यता, परिसरातल्या लोकांची मान्यता यालाच फारसं महत्व होतं. तर अशा पद्धतीनं एक विवाहापर्यंत ही या टप्प्यातून या पाच अवस्थेतून विवाह संस्था गेली आहे असं स्पेन्सर आणि मॉर्गन यांनी म्हटलं आहे. परंतु असं असलं तरी लैंगिक स्वराच्या या कालखंडामध्ये होता असं या अभ्यासकांनी म्हटलं आहे. बॅचोकन नावाचा जो बॅचोकनचा जो सिद्धांत आहे त्यानं सुद्धा युवा संस्थे साध्या अवस्थेमधल्या मानवामध्ये लैंगिक स्वराचार होता असं म्हटलेलं आहे. असं असलं तरी या लैंगिक स्वराचारामुळे लोकसंख्या वाढ होत होती आणि त्याच्यातून त्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी मग काय करायचं याचा लोक विचार करत होते. नेमकं काय केलं पाहिजे हे त्यांना समजत नव्हतं आणि मग फक्त ते मुलीची हत्या करण्याला भर देत होते आणि मुलीची हत्या करून लोकसंख्या नियंत्रणात आणली जाईल असं त्यांना वाटत होतं आणि असं जर झालं नाही तर ते परत वेगवेगळे प्रयत्न करत होते.
आणि मग मुली स्त्रियांची संख्या कमी झाली की मग परत स्त्री मिळवण्यासाठी संघर्ष, विवाह करण्यासाठी संघर्ष, अशा अशा अनेक अडचणी ह्या या अवस्थेमध्ये आपल्या मानवाला निर्माण झाल्या असं. तर या सिद्धांतावर वेस्टर्नना या समाजशास्त्रज्ञाने आक्षेप घेतलेला आहे की लैंगिक स्वराचार कधीच नव्हता, विवाह संस्थेमध्ये नैतिकतेला महत्व होतं असं वेस्टर्नना आपण म्हटलेलं आहे. तो तिसरा जो सिद्धांत आहे वेस्टर्नचा सिद्धांत आहे, ह्या वेस्टर्नचा सिद्धांतामध्ये त्यांना असं म्हटलेलं आहे की लैंगिक संबंधामध्ये किंवा मानवामध्ये स्वराचार कधीच नव्हता. अनेक समूहासमूह जरी विवाह होत असेल तरी अत्याचार स्वराचार नव्हता, त्याच्यामध्ये शिस्त होते, नियम होते असं वेस्टर्न मार्गला म्हणायचं आहे. आणि याच्या पुढे जाऊन वेस्टर्न मार्ग असं म्हणतो की पशु पक्षी प्राणी यांच्यामध्ये देखील लैंगिक स्वराचार कधीही नव्हता आणि नाही असं त्याचं म्हणणं आहे. आणि याच्यातून एक विवाहापर्यंत निर्माण झाला आणि एक विवाह हा सर्वश्रेष्ठ विवाह आहे आणि हा विवाह सर्व समाजामध्ये अभिमान्यता पावलेला आहे. या पद्धतीने विवाहाच्या उत्पत्तीचे ते दोन तीन सिद्धांत आपल्याला स्पष्ट करता येतात.